नमस्कार. आज आपण मालवणी पद्धतीने सफेद वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. पण कधी कधी काय होतं, सफेद वाटाणा म्हटलं तर तो शिजत नाही. त्याला किती शिट्ट्या दिल्या तरी तो शिजत नाही. तर वाटाणा का शिजत नाही आणि तो कसा शिजवायचा ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सफेद वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी सफेद वाटाणे घेतलेत. ते 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. नंतर यामध्ये पाणी घालून रात्रभर असेच भिजत ठेवायचे, म्हणजे साधारण 10 ते 12 तास. तुम्ही पाहू शकता 10 ते 12 तासानंतर वाटाणे छान भिजले आहेत. आता हे वाटाणे आपण कुकरला लावायचे. वाटाण्यासोबतच इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले, त्याच्यासुद्धा मध्यम आकाराच्या फोडी करून घेतले. ते सुद्धा वाटाण्यासोबत शिजवायचे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, वाटाणा का शिजत नाही, तर त्याचं पहिलं कारण असं की वाटाण्याची क्वालिटी आणि दुसरं कारण म्हणजे वाटाणा शिजवण्याचा टायमिंग. आपण काय करतो, गॅस मोठा करतो आणि त्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतो, तर त्यामुळे कधी वाटाणा शिजत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची आणि 30 ते 35 मिनटं कमी गॅसवर वाटाणा शिजवून घ्यायचा. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेतले. त्याचसोबत पाव चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता कुकर बंद करायचं आहे आणि वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. 30 ते 35 मिनटानंतर मी गॅस बंद केला आणि आता आपला कुकरसुद्धा थंड झाला आहे. आपण चेक करूया वाटाणे आणि बटाटे शिजलेत की नाही ते. तुम्ही पाहू शकता वाटाणा मस्त शिजलाय आणि आता आपण बटाटा सुद्धा चेक करूया. बटाटा सुद्धा मस्त मऊसूत झालाय. आता आपण वाटाण्यातलं पाणी वेगळं काढूया. इथे मी पाणी आणि वाटाणे वेगळं काढून ठेवले आहे. हे आता आपण साईडला ठेवूया आणि वाटण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. 1 इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे. 1 चमचा धणे घेतले आहेत. थोडीशी दालचिनी घेतली आहे. 3 ते 4 काळी मिरी घेतली आहे आणि 3 ते 4 लवंगा घेतले आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा 2 ते 3 मिनटं तेल न घालता भाजायचं आहे. अशाने त्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होतं. खोबरं आपल्याला सगळ्यात शेवटी भाजायचं आहे, कारण खोबरं कसं पटकन भाजलं जातं, त्यामुळे खोबरं शेवटी भाजायचं आहे. 2 ते 3 मिनटं कांदा चांगला परतून घेतला आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालूयात आणि कांदा मस्त भाजून घेऊयात. आता यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत आणि ते सुद्धा 1 ते 2 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. सोबतच बडीशेप आणि धणे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. धने पावडरपेक्षा जर धने आपण वाटणामध्येच असे भाजून घातले तर त्याची चव आणखीन छान लागते. खडे मसाले 1 ते 2 मिनटं भाजून झाले. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण सुद्धा घालून भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग चेंज झालाय. आता यामध्ये खोबरं घालायचं आहे. इथे मी ओलं खोबऱ्याचा वापर केलाय. तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. आज मी स्पेशल मालवणी पद्धतीने सफेद वाटाण्याची उसळ बनवते. तर मोस्ट ऑफ मालवणी पद्धतीचा कोणताही पदार्थ बनवताना ओल्या नारळाचा जास्त वापर करतात, म्हणून मी इथे फक्त ओलं खोबरंच वापरलं आहे. तुम्ही पाहू शकता वाटण मस्त भाजून झाले. आता हे वाटण आपण थंड करून घेऊयात. वाटण थंड झालं आहे आणि मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि हे वाटण वाटून घेऊयात.
इथे कढईत मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल तापलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालूया. साधारण अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडली की मग यामध्ये थोडासा कांदा घालायचा आहे. कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाहू शकता कांद्याचा रंग हलकासा चेंज झालाय. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक कट केलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता टोमॅटो मस्त मऊ झालाय. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सर्व सुके मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाला व्यवस्थित एकजीव करून झालाय. आता यामध्ये शिजवलेले वाटाणे आणि बटाटे घालून घेऊया आणि हे वाटाणे 1 ते 2 मिनिटं मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता वाटाणे 1 ते 2 मिनिटं मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून झाले आहेत. आता वाटाण्यातलं जे पाणी काढून घेतलं होतं त्यातलं अर्धं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटाणे एकजीव करून झाले. आता या वाटाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता वाटाण्याला मस्त उकळी आलेली आहे. आता हे आपण थोडंसं परतून घेऊयात. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला एक टिप सांगायची आहे की कोणताही मालवणी पदार्थ बनवताना कोणतंही वाटण जे असतं ते तेलात परतवून न घालता असं वरून घालायचं आहे. त्याची चव अस्सल मालवणी लागते. जर तुम्ही वाटण तेलामध्ये परतून घातलं तर त्याची चव बदलते. तर या टिपनुसार तुम्ही एकदा भाजी बनवून बघा आणि या टिपसाठी एक लाईक नक्की करा. तुम्ही पाहू शकता सर्व वाटाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. आता या भाजीमध्ये उरलेलं पाणी घालायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार कन्सिस्टन्सी कमी जास्त करून घ्यायची आहे. आता पाणी घालून याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात आणि पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता या सफेद वाटाण्याच्या भाजीवर झाकण ठेवायचे आणि 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झाली आहेत. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त उकळी आली आहे. शिवाय मसाला आणि वाटाणा व्यवस्थित एकजीव सुद्धा झाला आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मालवणी पद्धतीने सफेद वाटाण्याची उसळ बनवून तयार झाली आहे. ही सफेद वाटाण्याची उसळ आपण गरमागरम सर्व करूया. थँक्यू.